वड्यांमध्ये सुद्धा आपण वेगवेगळे प्रकार पाहतो, जसे की कोथिंबीर वडी किंवा आळूच्या पानांची वडी। पण आज जी आपण वडी बनवणार आहे थोडीशी वेगळी आहे। ही विदर्भ स्पेशल पुडाची वडी किंवा सांबार वडी म्हणतात। खायला खूप छान आणि मस्त होते, तर तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा। नमस्कार, मी सुनीता। अनोखी चव मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे। तर आजची जी आपली रेसिपी आहे ती विदर्भ स्पेशल आहे। तर विदर्भामध्ये एकदम फेमस रेसिपी आहे ही। त्याला पुडाची वडी किंवा सांबार वडी सुद्धा म्हणतात। सांबार म्हणजे तिकडे कोथिंबीरीला सांबार म्हटलं जातं। तर मग ही पुडाची वडी कशी बनवायची त्याची रेसिपी आपण स्टार्ट करूया। वडीच्या स्टफिंगसाठी साहित्य काय काय लागणार आहे ते बघूया। इथे अर्धी वाटी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, हे सुकं खोबरं आहे। आणि अर्धा चमचा बडीशेप घेतलेली आहे, निवडून घ्यायची बडीशेप। आणि अर्धा चमचा धना पावडर आणि 1.5 चमचा लाल तिखट घेतलेला आहे। अर्धा चमचा हळद आहे, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे आणि 1.5 चमचा पांढरे तीळ आणि अर्धा चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे। आणि अर्धी वाटी चिरलेली कोथिंबीर आहे, हिरवी एकदम स्वच्छ आणि ताजी कोथिंबीर घेतली। आणि फोडणीसाठी मी अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी आणि 8 ते 10 पाकळ्या मी कढीपत्त्याच्या घेतलेल्या आहेत। आपण साहित्य पाहिलं, आता बनवायची कशी ते बघूया। इथे सुकं खोबरं आणि तीळ पहिले आपण गॅसवरती भाजून घ्यायचं। या पुडाच्या वडीसाठी कोथिंबीरीचं प्रमाण जास्त पाहिजे, सुक्या खोबऱ्याचं प्रमाण कमी पाहिजे। कारण विदर्भामध्ये या वडीला सांबार वडी म्हणतात, काही जण पुडाची वडी सुद्धा म्हणतात। सांबार म्हणजे कोथिंबीरीला सांबार म्हटलं जातं। आता सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे, आपण आता तीळ सुद्धा भाजून घेऊया। तीळचा कलर सुद्धा थोडासा लालसर आला पाहिजे आणि हे तडतड उडला पाहिजे भाजताना, मग समजायचं की तीळ आपले चांगले भाजलेले आहेत। तीळचा कलर सुद्धा आता चेंज झालेला आहे, थोडासा लालसर झाले। आपण तीळ सुद्धा काढून घ्यायचे आणि आता आपण फोडणीला टाकूया। फोडणीला टाकण्यासाठी मी 1 चमचा तेल घेतलेला आहे। जिरं, मोहरी आणि कढीपत्ता आपण फोडणीमध्ये टाकूया। जिरा आणि मोहरी छान अशी तडतडून द्यायची आणि कढीपत्ता सुद्धा तेलामध्ये छान असा भाजू द्यायचा। या वडीसाठी तेलाचं प्रमाण सुद्धा जास्त लागत नाही फोडणीला। आता बाकीचे पावडर मसाले टाकूया। हळद टाकू, लाल तिखट आणि जिरा पावडर सुद्धा मी अर्धा चमचा घेतलेली आहे, मगाच्या साहित्यामध्ये नव्हती। आणि ही धना पावडर आहे आणि आमचूर पावडर। तुम्ही यामध्ये खसखस सुद्धा टाकू शकता ह्या मसाल्यांमध्ये। स्लो गॅस करून हे सर्व आपले पावडर मसाले भाजून घ्यायचे। आता जी कोथिंबीर आपण धुवून स्वच्छ एकदम चिरून वगैरे घेतलेली आहे ती ह्या फोडणीमध्ये टाकायचं आणि बाकीची जी भाजलेले सुकं खोबरं, पांढरे तीळ सगळे ह्या फोडणीमध्ये टाकून आपल्याला परतवून घ्यायचे। जास्त वेळ परतवायचं नाही, थोडंसं फक्त मिक्स करून घ्यायचं। आणि ओवा आपल्याला क्रश करून टाकायचा आहे। कोणत्याही वडीमध्ये ओवा टाकला की वड्यांची चव दुगणा करत असते। आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे। मीठ टाकल्यानंतर सुद्धा परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। आता गॅस बंद केलेला आहे। आता ही सर्व आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊया। आता हे प्लेटमध्ये मी काढून घेतलेलं आहे। फक्त लसूण मी विसरली होती, मग 7 ते 8 पाकळ्या लसूण मी ठेचून घेतलेला आहे। तुम्ही फोडणीमध्ये ही लसूण टाकू शकता किंवा असाही मिक्स करू शकता। आता हे सर्व मिक्स करून झालेलं आहे, आपलं स्टफिंग तयार आहे। आता कोटिंग याचं कसं तयार करायचं ते बघूया। कोटिंग बनवण्यासाठी मी ते या कपाच्या मापाने 1 कप मैदा घेतलेला आहे आणि 1 कप चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे। नॉर्मली आपण जेव्हा आपण कोणत्याही वड्या करतो तेव्हा फक्त बेसन वापरतो किंवा थोडंफार तांदळाचं पीठ ॲड करतो। आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे। आणि थोडंसं चवीला लागण्यासाठी पाव चमचा इथे लाल तिखट घेतलेलं आहे, म्हणजे काय वरच्या कोटिंगला सुद्धा आपल्याला चव लागली पाहिजे म्हणून थोडंसं ॲड केलेलं आहे। आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया आणि एकदम कुरकुरीत अशा ह्या छान अशा वड्या होण्यासाठी याच्यामध्ये आपण
2 चमचे तेलाचं मोहन घेतलेलं आहे. एकदम कडकडीत असं तेल करायचं आणि याच्यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हाताने व्यवस्थित चोळून हे पीठ तेल सगळ्या ह्या पिठामध्ये मिक्स झालं पाहिजे. हाताने चोळून घेऊया. तेल व्यवस्थित मिक्स करून झालं की मग याच्यामध्ये आपल्याला थोडं पाणी घेऊन पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पण पीठ हे थोडं घट्ट असतं, कारण घट्ट पीठ मळलं तरच आपल्याला व्यवस्थित अशा पुडाच्या वडीचा आकार देता येईल. जर पातळ पीठ झालं तर वड्या तेलकट तर होणारच, पण त्याचा आकार सुद्धा व्यवस्थित येणार नाही. म्हणून एकसाथ पाणी टाकायचं नाही, थोडं ॲड करायचं आणि मग पीठ मळून घ्यायचं. जर तुम्हाला वड्या जास्त बनवायच्या असतील तर पिठाचं प्रमाण किंवा स्टफिंगचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आता पिठाचा गोळा सुद्धा तयार करून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता बघा किती घट्ट पीठ मळलेलं आहे. एवढं घट्ट पीठ पाहिजे. आता 1 चमचा तेल टाकायचं आणि परत एकदा पीठ मळून घ्यायचं, म्हणजे आपल्याला लाटायला सुद्धा सोपं जाईल. आता हे मळून झालं की 10 ते 15 मिनिटं ठेवून देऊया. 10 ते 15 मिनिटानंतर आपण गोळे तयार केलेले आहेत. जसं नॉर्मली तुम्ही पुरी तयार करता त्याच्या एवढेच गोळे घ्या, त्याच्यापेक्षा किंवा थोडंसं मोठे घ्या. या आकाराचा मी गोळा घेतलेला आहे. आता अशा पद्धतीने बाकीचे सुद्धा सर्व गोळे आपण तयार करून घेऊया. आपले सर्व गोळे आता तयार करून झालेले आहेत. आपण आता लाटून घेऊया. लाटण्यासाठी मी पिठाचा वापर करणार नाही. लाटताना लागत असेल तरच मी तेल लावणार आहे थोडंसं. आणि पातळ लाटायचे, एकदम जाड पण नाही लाटायच्या, कारण तळल्यावर जे वरचं कोटिंग असतं ते एकदम नुसतं पीठ लागेल. म्हणून पातळ लाटायचं, म्हणजे खायला सुद्धा छान लागतात आणि कुरकुरीत होतात. आता एक लाटून झाली तर भरायची कशी ते बघूया. एवढी पातळ लाटलेली आहे. आता याला थोडीशी आंबट जरा चव येण्यासाठी चिंच गुळाचं पाणी घेतलेलं आहे. तर ते आपण इथे मधल्या भागावर आपण लावून घेऊया. हे वडीला आंबट नाही तर आंबट गोड अशी चव आली पाहिजे, म्हणून चिंच आणि गुळाचं पाणी लावायचं. त्यांनी चव सुद्धा छान येते. आणि फक्त मधल्या भागावर लावायचं, ज्या ठिकाणी आपण स्टफिंग भरणार आहे. साईडनी भरायचं नाही. आणि हे स्टफिंग ठेवल्यावर साईडनी पण व्यवस्थित असं प्रेस करायचं, जेणेकरून साईडला जाणार नाही. साईडला ठेवलं तर आपल्याला चिपकवता येणार नाही, म्हणून फक्त मधल्या भागावर ठेवायचं. आता फोल्ड कशी करायची ती बघा. आता एक बाजू उचलून ह्या स्टफिंगवरती ठेवायची आणि दोन्ही साईडनी थोडं प्रेस करायचं. आता हा दुसरा भाग उचलून त्या फोल्ड केलेल्या पुरीवरती ठेवायचा. चिपकलं पाहिजे सर्व, अजिबात म्हणजे खोललं नाही पाहिजे, जेणेकरून तेलामध्ये आपण फ्राय करणार आहे तर तेलामध्ये सुटलं नाही पाहिजे. आता साईडनी थोडं पाणी लावायचं आणि परत ती भाग उचलून फोल्ड करायचा. आता त्या बाजूनी सुद्धा थोडंसं पाणी लावायचं आणि फोल्ड करून घ्यायचं. जर स्टफिंग बाहेर आलं असेल तर थोडंसं आतमध्ये सारायचं बोटानी आणि परत फोल्ड करून पाणी लावून फोल्ड करून घ्यायचं. आता सगळीकडून व्यवस्थित चिपकलं का नाही ते बघायचं, मधला भाग किंवा दोन्ही बाजूनी. आणि साईडनी असं उंच असा आकार करायचा, जेणेकरून माशासारखं दिसलं पाहिजे. एवढं असं छान दिसतं दिसायला. मधला भाग पण बघायचा, दोन्ही बाजूनी सुद्धा पाहायचं. मी तुम्हाला उचलून दाखवते बघा कशा प्रकारे आपली वडी तयार झालेली आहे. किती सुंदर आकार दिसतोय बघा. तळायच्या अगोदर मात्र सगळीकडून व्यवस्थित पाहायचं की चिपकलेलं आहे का व्यवस्थित, जेणेकरून सुटणार नाही त्याची काळजी घ्यायची. आपण एक वडी बनवली, आता दुसरी लाटून बघूया. एका प्लेटमध्ये पहिली काढून घेऊया.
आता मधल्या भागावरती आपण परत चिंचगुळाचं पाणी लावायचं, आंबट गोड छान लागतं म्हणून. स्टफिंग मधल्या भागावर ठेवायचं. परत एकदा बघा मी कसं फोल्ड केलेलं आहे. दिसायलाही खूप छान वाटतात वड्या, खायला सुद्धा चवीला आहेत. थोडा वेगळा प्रकार आहे. प्रत्येक भागाची आपली आपली खासियत असते. साईडनी पाणी लावून फोल्ड करायचं. परत व्यवस्थित फोल्ड नाही झालं तर तेलामध्ये सुद्धा फुटू शकतात, म्हणून व्यवस्थित फोल्ड करणं खूप गरजेचं आहे. आणि हाताने फोल्ड करायचं, त्याला माशासारखा आकार द्यायचा. आपली ही दुसरी वडी सुद्धा आता तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने बाकीचे उरलेल्या सुद्धा वड्या आपण तयार करून घेऊया. आपल्या सर्व वड्या बनवून आता तयार झालेल्या आहेत. फक्त आपल्याला आता फ्राय करायच्या आहेत. गॅसवरती मी ऑलरेडी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. पण फ्राय करायच्या अगोदर परत एकदा सर्व वड्या आपण चेक करून घ्यायच्या, जेणेकरून व्यवस्थित सगळा फोल्ड झालेला आहे का. आता तेल गरम झालेलं आहे. पहिले 1 ते 2 वडी सोडून पाहायची, व्यवस्थित तळली जाते का, किंवा फोल्ड झालेला फोल्ड वगैरे निघत वगैरे नाही, किंवा वडी फाटत नाही आहे ते बघायचं पहिलं. म्हणून पहिलं जर व्यवस्थित झाल्या फ्राय तर मग दुसऱ्या टाकायच्या. म्हणजे मी 2च टाकून बघणार आहे व्यवस्थित होत आहेत का. फोल्ड व्यवस्थित झाला की मग घाबरायची गरज नाही. पण व्यवस्थित फोल्ड नाही झालं तर तेल खराब होतं आणि वड्या सुद्धा एकदम तेलकट होतात. आणि एकदम लालसर कुरकुरीत तळायच्या. एक बाजू खालची भाजली व्यवस्थित किंवा तळली गेली की मग पलटी करायचं. थोडं थोडं तेल वरती टाकायचं, म्हणजे पटकन तळल्या जातील. मीडियम गॅस ठेवायचा आणि तळून घ्यायच्या. आपण नेहमी कोथिंबीर वडी किंवा आळू वडी खातो, तर त्याचे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहे. तर त्याच्या लिंक सुद्धा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर ते व्हिडिओ सुद्धा माझे नक्की बघा. बघा अजिबात फुटल्या वगैरे नाही, व्यवस्थित फोल्ड झालेल्या, मग तळल्या गेल्या चांगल्या. आपण आता ह्या काढून घेऊया आणि बाकीच्या उरलेल्या अशाच पद्धतीने फ्राय करून घेऊया. एखाद्या टिश्यू पेपर किंवा एखाद्या चाळणीमध्ये काढून घेऊ शकता. तेलकट वगैरे सुद्धा झालेलं नाही. पीठ घट्ट मळणं खूप गरजेचं आहे या वड्यांसाठी. दुसरी आता बॅच सुद्धा आपली फ्राय करून झालेली आहे. आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. किती मस्त आणि छान झालेले आहे. तर तुम्ही नक्की बनवून बघा. मी तुम्हाला कापून सुद्धा दाखवते कशा प्रकारे स्टफिंग दिसते. बघा स्टफिंग किती छान दिसते. हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. पुडाची वडी आता तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा आणि मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. आणि जर माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. आपण असंच पुन्हा भेटूया अशीच एखादी आगळी वेगळी रेसिपी घेऊन. तोपर्यंत गुड बाय.